नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत ना? माझ्या चॅनल तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवलेली आहे ही कुळथाची पिठी. कोकणातली स्पेशल अशी सगळ्यांच्या घरात केली जाणारी आवडीची अशी कुळथाची पिठी बनवलेली आहे. घरी कशी बनवायची ही कुळथीची पिठी, कुळीत कसे भाजायचे, कसे भरडायचे, घरी कशी पिठी बनवायची याची संपूर्ण माहिती माझ्या या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. हे कुळीत 1.5 किलो कुळीत आहे. भाजून घेते मी आता. व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे बघा, असे असतात हे. कोकणामध्ये याची पिठी बनवली जाते. एवढी छान लागते ना, मस्त. आता हे भाजून घ्यायचे, नंतर मग मिक्सरमध्ये पण होतात, नाहीतर मग जात्यावरती कोण जर असेल तुमच्या इथे तर जात्यावरती पण भरडून देतात ते, आणि घरघंटीवर द्यायचे. मी पण थोडे थोडे करून ना भाजून घ्यायचे ते व्यवस्थित असे, जास्त करपवायचे नाहीये. विड्याच्या तव्यावरती भाजते मी. तुम्ही असे ना भाजून घ्यायचे, असं तडतड तडतड असा आवाज येतो बघा, आणि हे ना फुलतात. तर एवढे असे भाजून घ्यायचे. खूप टाइम लागतो ह्याला. आता एवढेशे मी हे भाजून घेतले, त्याला मला 10 मिनिटं लागली. 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित भाजायचे. स्वच्छ नाही ठेवायचे आणि नाही करपवायचे ते. हे मी ना झालेले आहेत, आता काढून घेते. बघा, तडतड तडतड ना उडतात असे जेव्हा भाजतात तेव्हा, आणि वास पण येतो असं छान असं भाजतो तेव्हा. हे मी ना काढून घेते. असे मी सगळे भाजून घेते. थोडे थोडे करून असे टाकले ना तरी त्याला 10 ते 15 मिनिटं लागतातच, कारण ते व्यवस्थित आतपर्यंत भाजले गेले पाहिजे. आताच परत हे करायचंय, ढवळायचंय त्याला. पोळी आता पूर्णपणे थंड झालेली आहेत. मी हे घरघंटीवरती देणार आहे, पण हे जात्यावरती ते मला करून देणार आहे भरडून, त्याची सालं काढून. पण सगळ्यांकडेच असं जात्याचं म्हणजे जातं असेलच असं नाही ना. तर आपण आहे ना हे घरी पण करू शकतो. मिक्सरमध्ये थोडेसे घालायचे आहेत मिक्सरमध्ये, आणि मिक्सरमधून आहे ना पल्स मोडवरती मी थोडेसे दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम थोडेसे. मी बाकीचे जे आहेत ना ते मी देणार आहे. थोडेसे टाकायचे आहेत आणि पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे. एकदा एकदा नाही तर दोनदा. एकदम पूड करायची नाही त्याची, आणि तालं काढून घ्यायची आहेत. फिरवून घेतलेलं आहे मी. पूर्णपणे असे हे नाही करायचंय, पूड नाही करायची त्याची. काढून घेते आणि आसडायचंय. सूप जर असेल तुमच्याकडे ते तुपावाने आसळलं तरी पण चालेल. म्हणजे कशी साल असतील ना ती वेगळी होणार आणि आपल्याला डाळ भेटेल त्याची. बघा, हा कोंड आहे ना असा येतो. ही साल आहेत ना, ही बघा, ही साल अशी साईडला येतात. पूर्ण निघून येतात ती. तर मी काढते. इथे घरघंटीवरनं मी पिठी बनवून आणलेली आहे. 1.25 किलोच्या आसपास झालेली आहे. सालं वगैरे त्याची काढून 1.25 किलोच्या आसपास पिठी तयार झालेली आहे. मस्त छान असा एक सुगंध असा मस्त आलेला आहे. काही काही जण याच्यामध्ये ना धने, बडीशेप वगैरे पण टाकतात, पण मी काही याच्यामध्ये हळद वगैरे टाकतात मी काहीच टाकलेलं नाही. मी प्लेन एकदम केलेली आहे. जेव्हा करायची असते त्यावेळी मी टाकीन, कारण घरातल्याने आमच्या काही जणांना धने पुडं आवडत नाही, काही जणांना मिरची वगैरे असं म्हणजे आहे. तर त्यामुळे मी काही मिक्स केलं नाही, प्लेन केलं. करायच्या टायमिंगला जर तसं हवं असेल तर तसं मी मिक्स करते आणि मग पिठी बनवते. तर आपण लवकरच याची पिठीची रेसिपी बघूया. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल थोडी जरी, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही कशी एकदम आहे ना हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. छान अशी मस्त टिकते ही, आणि खूपच छान लागते. नक्की करून बघा.